नमस्कार. विया मराठी या यूट्यूब ऑफिशियल चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्हाला खोकल्याचा भयंकर त्रास होत असेल, खोकला झाला असेल, तो लवकर जात नसेल, खोकल्यामुळे गळ्यामध्ये इन्फेक्शन तयार झालं असेल, तर या सर्व तक्रारींवर खात्रीशीर रामबाण उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिसत असलेली वनस्पती आहे अडुळसा वनस्पती. अनेकांनी हिचं नाव देखील ऐकलं असेल. खोकल्यावर रामबाण उपाय म्हणून अडुळशाचा वापर करतात. तर याचा वापर कसा करायचा ते देखील आपण पाहूयात. ज्यावेळेस तुम्हाला खोकला झाला असेल त्यावेळेस या वनस्पतीची 2 ते 3 मध्यम वयाची पानं घ्यायची. ती पहिल्यांदा धुवून घ्यायची मिठाच्या पाण्याने. त्यानंतर 1 ग्लास पिण्याचं पाणी घेऊन ते एका पातेलीमध्ये घेऊन ही पानं त्यामध्ये टाकून ते पाणी चांगलं उकळून घ्यायचं. थोडक्यात त्या पानांचा काढा आपल्याला तयार करायचा आहे. 1 ग्लास पाणी जेव्हा अर्धा ते पाऊण ग्लास राहील, त्या पाण्याचा रंग पिवळसर हिरवट असा होईल तर आपला काढा तयार झालेला आहे. या काढ्याचा वापर ज्यावेळेस तुम्हाला खोकला झालेला असेल त्यावेळेस कोमट असताना घोट करून सेवन करा. तुमचा खोकला तात्काळ बंद होऊन जाईल. धन्यवाद.